आपणही सक्षम झालोय, आपल्याकडेही गाड्या घोड्या आल्या. सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी फक्त आपण सत्तेपासून वंचित आहे. जिथं आज आपल्याला ग्रामपंचायतला उभं राहायचं ठरलं तर आपल्या लोकांकडे तिकीट मागावं लागतं. आज असं आहे का, इवंचित असं आहे का, तुम्ही म्हणले तर तुम्ही पॅनल करशाल, लोकांना तुमच्याकडे तिकीट मागायला यावं लागेल. ही ताकद त्या वंचित बहुजन आघाडी. तुम्ही वाटलं तुम्हाला पॅनल करायचं, या गावात आपले 2 सीटं लागू शकतात, 4 सीटं लागू शकतात, तर नक्कीच आमच्याकडून जी शक्य होईल मदत ती इथं येणार. तुम्हाला तालुका अध्यक्ष असतील, आमची पूर्ण जिल्ह्याची टीम असेल, पूर्ण तुम्हाला मदत करणार, तुम्हाला निवडणूक प्रक्रियेत पूर्ण सहभागी राहणार. म्हणजे तुम्हाला जिथं जिथं गरज पडेल तिथं वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीमागे उभं राहणार. आणि राहिला विषय अन्याय अत्याचाराचा, तर यापुढीलही काळात कुठं काही घडलं तर नक्कीच वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्षाच्या नात्याने मी तुम्हाला गवाही देतो का तुमच्या हाकेला साथ देणार. तसे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, पूर्ण तुम्हाला जिथं वाटेल शक्य होईल तिथं. तुम्हाला वाटत असेल का असं वंचित आज आपण कुठं काही करू शकलो नाही, तर त्याचं उदाहरण तुमच्याच राहुरी तालुक्यात मी अख्ख्या जिल्ह्यात देत असतो. आपलं डॉक्टर जालिंदरजी घिगे साहेब का कठोर परिश्रम पूर्ण आज ग्रामपंचायत ताब्यात, आपल्या म्हैसगावची ग्रामपंचायत आपल्या ताब्यात घेतली. म्हणजे एक असं वाटणार नाही आपल्याला का आपण ते साध्यच करू शकत नाही. जरी आपल्याकडे आज पैसा नसला, सामुग्री नसली, पण आपली माणसं तर आपलेच आहे ना. त्या माणसाचं नियोजन जर व्यवस्थित केलं, नीटनेटकं निवडणूक प्रक्रिया जर हाताळली, आपण त्यापासून लांब पळतो. आणि तीच प्रक्रिया जर व्यवस्थित हाताळली